यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज। I love everything. Fire spreading all around my room. My world is so bright, it's hard to breathe, but that's alright. Hush. जय शिवराय मित्रांनो, माझं नाव सोपान आणि तुम्ही बघत आहे आपलं यूट्यूब चॅनल. बघू शकता मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्यावरती हा व्हिडिओ येत आहे. त्याचं कारण एकच आहे मित्रांनो की माझं जे फायनल एक्झामचं सध्या सबमिशन चालू आहे, त्यामुळे भाऊन आपल्यावरती हा रेग्युलर व्हिडिओ येत नाही आहे. बट भाऊन यानंतर आपल्यावरती रेग्युलर व्हिडिओ येतील. सध्या जे सबमिशन आहे ते संपलेलं आहे. आता भाऊन मी पूर्ण प्रयत्न करतो आपल्यावरती रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्याचा. ओके, आणि भाऊन आजपासून आपल्यावरती रेग्युलर व्हिडिओ येतील आणि नवीन व्हिडिओ आणण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि भाऊन जो आजचा व्हिडिओ तो सुद्धा भाऊन नवीन आहे, कारण तुम्ही सध्या ॲटो स्टेट एडिटिंगचे जे व्हिडिओ आहेत ते बघू सर्वजण बोर झाले. त्यामुळे भाऊन आपण आता नवीन सिरीज चालू केली आहे, ते म्हणजे रील्स एडिटिंगची. आणि भाऊन जो सध्या आपण व्हिडिओ केला आहे तो रील्स एडिटिंगचा पार्ट 1 आहे. आणि भाऊन जो आजचा व्हिडिओ आहे तो खूप जबरदस्त आलेला आहे. आणि भाऊन जो अशा प्रकारची जी एडिटिंग आहे सध्या इंस्टाग्रामच्या रील्सला खूप व्हायरल होत आहे. आणि भाऊन अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहे ते बनवणं खूप इझी आहे. त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण स्टेप बाय स्टेपमध्ये आणि मराठीमध्ये तुम्हाला समजून सांगितलं आहे की तुम्ही अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही मोबाईलमधून कसा करू शकता. त्यासाठी भाऊन आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि भाऊन तुम्हाला जर स्टेटस एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगमध्ये काही पण अडचण असली तर तुम्ही आपल्याला इंस्टामध्ये फॉलो करू शकता, कारण आपण तिथे सर्वांना रिप्लाय करतो. त्यासाठी भावना आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. तर चला भावना कोणत्याच प्रकारे टाईम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे तो तयार करण्यासाठी तुम्हाला 2 ॲप्लिकेशनची आवश्यकता लागेल. एक म्हणजे भावना अलाइट मोशन आणि जे दुसरे ॲप्लिकेशन आहे ते आहे CapCut. आणि भावना जे दोन्ही ॲप्लिकेशन तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता आपल्या टेलिग्राम चॅनलवरून. त्यासाठी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हावं लागेल. जेव्हा तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होता तेव्हा तुम्हाला इथे एक मेसेजवर तुम्हाला इथं पिन करायचं, इथं एक मी पिन केलेला मेसेज आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही सर्व जे प्रो एपिक आहे ते तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. त्यासाठी भावना आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलसोबत तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपचे जे लिंक्स आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, जे CapCut ॲप्लिकेशन आहे त्या CapCutमधले जे इफेक्ट आहेत ते डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला एक VPN ॲप्लिकेशनची आवश्यकता लागते. आणि जे टर्बो VPN नावाचे जे ॲप्लिकेशन आहे तुम्हाला प्ले स्टोरवरून डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि प्ले स्टोअरला तिथं अवेलेबल आहे. ओके, जर तुम्हाला प्ले स्टोअरला मिळत नसेल तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरून सुद्धा डाउनलोड करू शकता. म्हणून जे टर्बो VPN जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ते ओपन करायचे आहे. मेक शुअर की तुमचं जे मोबाईल नेटवर्क आहे तुम्हाला ते ऑन करून घ्यायचं आहे. ओके, अशा प्रकारे भावना मोबाईल नेटवर्क ऑन केल्यानंतर तुमचं जे नेटवर्क आहे ते तुम्हाला इथं कनेक्ट करून घ्यायचं आहे. टॅप टू कनेक्टच्या बटनवरती क्लिक केल्यावरती. ओके, होऊ शकतो मित्रांनो अशा प्रकारे जे नेटवर्क आहे तुमचं कनेक्ट करून घ्यायचं आहे आणि कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला क्लोज करून घ्यायचे आणि जे CapCutवाले जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. ओके, CapCut ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे काही इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे एक न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या गॅलरीवरून तुमचे जे फोटो आहेत, म्हणजे तुम्हाला ज्या फोटोवर तुम्हाला जो व्हिडिओ बनवायचा आहे ते फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर चला भाऊ मी माझे जे फोटो आहेत ते इथे ॲड करून घेतो. आणि जर मित्रांनो तुम्हाला माझे फोटो पाहिजे असतील तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथून तुम्ही माझे जे फोटो आहेत तिथून तुम्ही ते इझिली डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे भाऊ तुम्हाला तुमचे जे इमेज आहेत ते तुम्हाला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. आणि भाऊ तुम्ही तुमच्याकडे जर जास्त इमेज असतील तुम्ही जास्त यूज करू शकता. जर जास्त यूज केलं तर अजून चांगला व्हिडिओ होईल. पण भाऊ माझ्याकडे सध्या 6 इमेजेस आहेत म्हणून मी ते 6 इमेजेस इथे ॲड करून घेतो. ओके, अशा प्रकारे भाऊ तुम्हाला सर्व जे इमेजेस आहेत ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. बघू शकतो मित्रांनो अशा प्रकारे मी जे सर्व फोटो आहेत ते इथे ॲड केले. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही इथे फोटो ॲड करता तेव्हा तुमचे जे रिझोल्युशन असते स्क्रीनचं ते ऑटोमॅटिकली त्या साईजवरती होऊन जाते. बघू शकतो मित्रांनो अशा प्रकारे जे फोटो इथे ॲड केल्यानंतर तुम्ही जे फोटो ॲड करता त्या साईजमधलं म्हणजे जे रिझोल्युशन आहे ते ऑटोमॅटिकली त्या साईजवरती होऊन जाते. बट भाऊ आपल्याला जो रील्सचा व्हिडिओ करायचा आहे आणि रील्सचं जे रिझोल्युशन असते ते असते फुल स्क्रीन 9x16चं. त्या तुम्हाला इथं काय करायचं, इथं फॉर्मॅटच्या इथं बघू शकता इथे एक फॉर्मॅटचं बटन इथे बघू शकता खाली याच्यावरती. आणि बघू शकतो मित्रांनो जे रील्स व्हिडिओ एडिट करतो आपण आणि त्याचं जे फॉर्मॅट असते ते असते फुल स्क्रीन 9x16चं. त्यासाठी तुम्हाला इथं काय करायचं, इथं तुम्हाला खाली खूप सारे ऑप्शन मिळून जाते. इथे एक असं बघू शकता इथं फॉर्मॅटचं एक ऑप्शन याच्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि 9x16चा जो रेशो आहे तो तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे रेशो इथं सिलेक्ट केल्यानंतर आपला जो रेशो आहे तो फुल स्क्रीन झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथून परत बॅक घेऊन घ्यायचं आहे आणि भाऊ जे फोटो आहेत अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला झूम करून घ्यायचे आहेत पूर्ण फोटो. ओके, अशा प्रकारे आपण जे सर्व फोटो अशा प्रकारे पूर्ण इथं झूम करून घेऊया. अशा प्रकारे तुम्हाला तुमचे जे सर्व फोटो आहेत हे तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण झूम फुल स्क्रीन करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जे फोटो आहेत ते फुल स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे हे सध्या जे इमेजेस आहेत ते खूप मोठे डिस्टन्सवरती आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फोटो तुम्हाला क्लिक करायचं अशा प्रकारे आणि
जे याचे जे टाईम ड्युरेशन आहे एकदम तुम्हाला कमी करून घ्यायचं आहे. याचं टाईम ड्युरेशन तुम्हाला एकदम 0.4 सेकंद बघू शकता, 0.4 सेकंदवरती करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे भावना तुम्हाला सर्व इमेजेसचा जो टाईम आहे अशा प्रकारे तुम्हाला 0.4 सेकंद करून घ्यायचा आहे. तर चला भावना मी सर्व इमेजेसचा जो टाईम आहे तो 0.4 सेकंद करून घेतो. ओके, फक्त मित्रांनो अशा प्रकारे जो फोटोचा जो टाईम ड्युरेशन आहे ते 0.4 सेकंद केल्यानंतर तुम्हाला एकदम लास्टला यायचं आहे. आणि भावना जे कॅपकटचे जे ब्रँडिंग आहे इथून तुम्हाला ते डिलीट करून घ्यायचे. ओके, बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे जे 0.4 सेकंदावरती फोटो इथे ॲड केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ते लेअरला पूर्ण झूम करून घ्यायचं थोडं अशा प्रकारे. ओके, 2 बोटांनी. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, इथे आपण जे पूर्ण फोटो इथे ॲड केले आहेत त्या फोटोवरती आता आपल्याला इफेक्ट इथे ॲड करायचा आहे. इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे की ॲनिमेशनचं ऑप्शन आहे. ॲनिमेशनच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नंतर कॉम्बोमध्ये जायचं आहे. आणि कॉम्बोमध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कोणता इफेक्ट ॲड करायचा तर बघा मित्रांनो, कॉम्बोमध्ये गेल्यानंतर इथे एक पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 म्हणून एक इफेक्ट आहे. बघू शकता मित्रांनो इथे की पेंडुलम 1 अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे तुम्हाला त्यावरती अप्लाय करून घ्यायचा आहे. आणि भावनो जे सेकंड इमेज आहे म्हणजे आपण बघू शकता फर्स्ट इमेजवरती पेंडुलम 1 इफेक्ट अप्लाय केला आहे. आणि भावनो जे सेकंड इमेज आहे ते सेकंड इमेजवरती आपल्याला आता पेंडुलम 2 इफेक्ट अप्लाय करायचा आहे. आणि भावनो जे थर्ड इमेज राहील मग त्या थर्ड इमेजवर परत तुम्हाला पेंडुलम 1 वाला इफेक्ट इथं अप्लाय करून घ्यायचा आहे. आणि भावनो जे फोर्थ इमेज राहील परत त्याच्यावरती अशाच प्रकारे तुम्हाला पेंडुलम 2 वाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. म्हणजे 1-2-1-2 अशा सिक्वेन्सने तुम्हाला जो हे पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2चे जे इफेक्ट आहे ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, चला भावनो बाकीचे जे 2 इमेजेसवरती मी हा इफेक्ट आहे तो अप्लाय करून टाकतो. बघू शकतो मित्रांनो अशा प्रकारे मी सर्व फोटोवरती पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2चा जो इफेक्ट आहे अशा सिक्वेन्सनी आणि 1-2-1-2 अशा सिक्वेन्सनी सर्व फोटोवरती जो इफेक्ट आहे म्हणजे माझे जे 6 फोटोवरती हा पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2चा जो इफेक्ट आहे इथं मी अप्लाय केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इथे एकदा सेव्ह करून घ्यायचा तुमच्या गॅलरीमध्ये. ओके मित्रांनो, तो व्हिडिओ सेव्ह केल्यानंतर तुम्हाला परत न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती इथं क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही जो आता रिसेंटली व्हिडिओ सेव्ह केला होता तो वाला व्हिडिओ तुम्हाला याच्यावरती ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकतो मित्रांनो आपण अशा हा वाला एक व्हिडिओ आपण रिसेंटली इथं सेव्ह केला होता तो वाला व्हिडिओ आपण इथे ॲड केला आहे. त्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, कॅपकटची ब्रँडिंग इथून डिलीट करायची आणि परत त्या व्हिडिओ तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकतो इथे एक कॉपीचं ऑप्शन आहे. आणि कॉपी केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे जे हे जी व्हिडिओ आहे तुम्हाला पूर्ण इथे ॲड करायचं. जिथपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण 10 सेकंदाचा होत नाही तिथपर्यंत व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचे. बघू शकतो मित्रांनो हा व्हिडिओ इथं 10 सेकंदाचा झालेला आहे. आणि आपण 10 सेकंदापर्यंत म्हणजे इथून जवळपास 4 क्लिप आपण इथे ॲड केल्यात. अशा प्रकारे भावनो जे क्लिप्स इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ इथे सेव्ह करून घ्यायचा आहे. परत बघू शकतो मित्रांनो अशा प्रकारे 10 सेकंदाचा जो व्हिडिओ आहे आपण परत जे क्लिप्स इथे ॲड केल्यानंतर अशा प्रकारे जो 10 सेकंदाचा व्हिडिओ तुम्हाला इथे सेव्ह करून घ्यायचा आहे. मित्रांनो बघू शकतो हा व्हिडिओ सेव्ह केल्यानंतर तुम्हाला इथं परत डनच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही जे अगोदर जे फोटो सिलेक्ट केले होते तेच फोटो तुम्हाला परत इथे सिलेक्ट करायचे आहेत. तर चला मित्रांनो जे आपण जे अगोदर सिलेक्ट केले होते फोटो ते मी अगोदर इथं परत इथे सिलेक्ट करून घेतो. बघू शकतो मित्रांनो जे तुम्ही इमेजेस इथं ॲड केले होते ते इमेजेस तुम्हाला इथं परत अशा वगैरे इथे ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला फॉर्मॅटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला 9:16 जो रेशो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आणि अशा वगैरे भावनो जे इमेजेस तुम्हाला पूर्ण झूम करून घ्यायचे आहेत. ओके, तर चला भावनो मी सर्व फोटो अशा वगैरे इथं पूर्ण झूम करून घेतो. बघू शकता वगैरे फोटो झूम केल्यानंतर इथून जे कॅपकटची शेवटची ब्रँडिंग आहे ते इथून डिलीट करून टाकू. बघू शकतो मित्रांनो अशा वगैरे इथं फोटो इथे ॲड केल्यानंतर आता ज्या फोटोचा जो टायमिंग हा आता आपल्याला इथे 1 सेकंदावरती करून घ्यायचा डायरेक्ट म्हणजे 0.1 सेकंद म्हणजे 0.1 सेकंदावर जेव्हा हा जो टायमिंग आहे ते एकदम 0.1 सेकंदावरती करून घेऊ अशा वगैरे. ओके, तर 3 अशा वगैरे भावनो 0.1 सेकंदावरती जो टाईम आहे तुम्हाला 0.1 सेकंदावरती करून घ्यायचा आहे. तर चला भावनो मी पूर्ण टाईम आहे 0.1 सेकंदावरती करून देतो अशा वगैरे. ओके, असं पूर्ण झूम करून घ्यायचं एकदा अशा प्रकारे लेअरला. आणि जो टायमिंग आहे हा बघू शकता आपण इथं 0.1 सेकंद करून घेऊया अशा प्रकारे सर्व इमेजेसचा. ओके, त्यानंतर मित्रांनो जे इथे इमेजेस या इमेजेसचा सुद्धा आपण टाईम अशा वगैरे इथं 0.1 सेकंद करून टाकू. बघू शकतो मित्रांनो अशा वगैरे जो टाईम आहे पूर्ण फोटोचा जो मला 0.1 सेकंद अशा वगैरे जो टायमिंग आहे तो पूर्ण मला 0.1 सेकंद करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो अशा वगैरे जो टाईम 0.1 सेकंद केल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ इथे एकदा सेव्ह करून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे हा व्हिडिओ इथं सेव्ह करून घ्यायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ सेव्ह केल्यानंतर तुम्हाला परत बॅक घेऊन घ्यायचा आणि परत तुम्हाला न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जो तुम्ही आता रिसेंटली व्हिडिओ सेव्ह केला होता तो वाला व्हिडिओ तुम्हाला याच्यावरती ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकतो मित्रांनो अशा प्रकारचा जो व्हिडिओ इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला जे शेवटची कॅपकटची ब्रँडिंग आहे तिथून तुम्हाला डिलीट करून घ्यायची आहे. आणि भावनो जो व्हिडिओ आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं कॉपीच्या ऑप्शनवरच्या बटनवर तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो 10 सेकंदापर्यंत तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओचा अशा प्रकारे इथं कॉपी करत तुम्हाला पूर्ण 10 सेकंदापर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकतो मित्रांनो अशा प्रकारे जो आपण जे शॉर्ट व्हिडिओ सेव्ह केला होता त्या व्हिडिओ आपण कॉपी करत हा जो व्हिडिओ पूर्ण 10 सेकंदाचा केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इथे एकदा पूर्ण सेव्ह करून घ्यायचा आहे.
बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा व्हिडिओ पूर्ण इथं सेव्ह केल्यानंतर तुम्हाला जे अलाइट मोशन जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करायचे. ओके, बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे जे अलाइट मोशन जे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता जे प्रोजेक्ट मी तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिलेत. एक आहे भावना बीटमार्कचा प्रोजेक्ट, त्यानंतर एक शेक इफेक्टचा प्रोजेक्ट. अशा प्रकारचे भावना मी तुम्हाला जे 2 प्रोजेक्ट दिलेत ते दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून तुम्हाला डाउनलोड करून तुम्हाला अलाइट मोशनमध्ये ओपन करायचे आहेत. दिलेला आहे मी तुम्हाला रील्स पार्ट 1चा एक बीटमार्क. अशा प्रकारे भावना तुम्हाला तो बीटमार्क ओपन करायचा आहे आणि बीटमार्क ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इथे बघू शकता काही इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि भावना जे मी तुम्हाला सॉन्ग दिलेलं आहे ते सॉन्ग तुम्हाला याच्यावरती ऍड करून घ्यायचं. ओके, तर मित्रांनो अशा वगैरे तो बीटमार्क ओपन केल्यानंतर तुम्हाला याच्यावरती सॉन्ग ऍड करायचं आहे आणि भावना बघू शकता आपण इथं सॉन्ग ऍड केलं आहे. त्यानंतर मित्रांनो जे बीटमार्कवरती मी तुम्हाला इथे अशा प्रकारचे जे बीट्स इथं मार्क करून दिले आहेत, त्यामुळे काय होईल मित्रांनो, तुम्हाला जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला तयार करायला एकदम सोपी जाऊन जाईल आणि तुम्ही एकदम फास्टमध्ये अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बनवू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, होऊ शकतं इथं जे बीटमार्क आहे याच्यावर तुम्हाला जो अशा प्रकारे एक फोटो पाहायला मिळत असेल, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करायचं आहे. जेव्हा तुम्ही त्या फोटोवरती क्लिक करता तेव्हा तो फोटो सुद्धा तुम्हाला म्हणते की करा रे बा फॉलो. मित्रांनो त्यासाठी मित्रांनो नक्की आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. जर तुम्हाला स्टेटस एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगमध्ये काय पण अडचण असली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. हा फोटो एडिट करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला फोटोवर अशा वेळी इथं क्लिक करायचं आहे आणि डिलीटच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचा जो फोटो आहे तर पूर्णपणे डिलीट झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, परत प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं आहे, नंतर इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि भावना तुम्ही जो CapCutमध्ये जो एक व्हिडिओ सेव्ह केला होता, म्हणजे जो पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2चा जो इफेक्ट करून जर तुम्ही पूर्ण 10 सेकंदाचा तुम्ही जो व्हिडिओ सेव्ह केला होता तो व्हिडिओ तुम्हाला याच्यावरती ऍड करून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचा जो व्हिडिओ तो आपण इथे ऍड करून घेऊ. म्हणजे आपण जो पेंडुलम वाला जे इफेक्ट इथं अप्लाय केल्यानंतर 10 सेकंदापर्यंत, म्हणजे बघू शकता आपल्याला इथं 9.18 सेकंदापर्यंत तो त्या व्हिडिओची आवश्यकता आहे, पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 वाल्या इफेक्टची. त्यानंतर त्या व्हिडिओ तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे 9.18 सेकंदानंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा आहे. ओके, असं एवढं झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथून 9.19 सेकंदापासून तर 11.15 सेकंद इथं जो गॅप आहे या गॅपमध्ये तुम्हाला एक तुमचा फोटो इथे ऍड करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो परत तुम्हाला प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं नंतर इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि भावना तुमचा जो तुम्हाला एखादा फोटो इथे ऍड करून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो मी माझा इथं फोटो इथे ऍड करून घेतो. ओके, बघू शकता मित्रांनो मी माझं अशा प्रकारे इथे फोटो इथे ऍड केला आहे. फोटो इथे ऍड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता जो तुम्हाला फोटो कोणता ऍड करायचा आहे, जेव्हा तुमचा इथं व्हिडिओ इथे एंड होते त्याचा डिफरंट फोटो तुम्हाला इथे ऍड व्हायचा आहे. म्हणजे बघू शकता मित्रांनो माझा जो लास्ट फोटो आहे तो बाईकवरचा आहे आणि मी फोटो इथे ऍड केला तो वेगळा ऍड केला. ओके, बघू शकता मित्रांनो जो तुमचा फोटो आहे तो तुम्हाला इथे बघू शकता 11.14 सेकंदापर्यंत इथे ऍड करायचा आहे. त्यानंतरचा एक्स्ट्रा पार्ट तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा. ओके, एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत इथे बघू शकता 11.15 सेकंदापासून परत तुम्हाला प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं, नंतर इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि भावना तुम्ही एकदम म्हणजे फोटो फास्ट चेंज होणारे फोटो जो तुम्ही तयार केला होता CapCutमध्ये तो वाला व्हिडिओ तुम्हाला याच्यावरती ऍड करून घ्यायचा. म्हणजे 1-1 सेकंदावरती फोटो चेंज होत होते अशा प्रकारचा भावना जो व्हिडिओ तुम्हाला इथे ऍड करून घ्यायचा आहे. आणि भावना जो हा व्हिडिओ आहे बघू शकता आपल्याला इथे 14.5 सेकंदापर्यंत इथे ऍड करून घ्यायचा आहे. त्यानंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा. ओके, बघू शकतो मित्रांनो अशा प्रकारे जे फास्ट फोटो चेंज होतात अशा प्रकारे भावना आपण जो इथं व्हिडिओ इथे ऍड केला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं भावना इथून बघू शकतो 14.5 सेकंदानंतर परत तुम्हाला इथे तुमचा एक फोटो इथे ऍड करायचा आहे. मी माझा अशा प्रकारे इथं फोटो ऍड केला आहे आणि भावना जो व्हिडिओ इथे एंड चालू होता तेव्हा तो दुसरा फोटो होता बघू शकतो इथे एका साईडनं पाहताना आणि परत आता मी इथे बाईकवरचा फोटो इथे ऍड केला आहे. त्यानंतर मित्रांनो जो फोटो तुम्हाला इथे ऍड करायचा आहे 14.5 सेकंदापासून तर 14.16 सेकंदापर्यंत तुम्हाला तो फोटो इथे ऍड करायचा आहे. त्यानंतरचा एक्स्ट्रा पार्ट तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला पुन्हा एकदा प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं, नंतर इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि म्हणून तुम्ही जो आता सेव्ह केला होता अलाइट मोशनमध्ये 1-1 सेकंदावरती फोटो चेंज होतात तो वाला व्हिडिओ परत माझ्यावरती ऍड करून घ्यायचा आहे आणि तो वाला व्हिडिओ तुम्हाला इथे परत मित्रांनो इथपर्यंत तुम्हाला ऍड करून घ्यायचा 17.8 सेकंदापर्यंत तुम्हाला तो व्हिडिओ इथे ऍड करून घ्यायचा आहे. त्यानंतरचा एक्स्ट्रा पार्ट तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो बघू शकता परत इथे एक छोटा अशा वगैरे बीट आलेली आहे. त्या बीटमध्ये तुम्हाला तुमचा एक कॉन्स्टंट फोटो मध्ये इथे ऍड करून घ्यायचा. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचा जो बाईकवरचा फोटो आहे माझा तो इथे ऍड करून टाकतो. त्यानंतरचा मित्रांनो इथून जो फोटो आपल्याला थोडा काही सेकंदापूर्वी तो ऍड करायचा. त्यानंतरचा एक्स्ट्रा पार्ट तुम्हाला इथून तो डिलीट करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो परत इथून तुम्हाला परत प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता 17.17 सेकंदावरती परत तुम्हाला प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि भावना तुम्ही जो आता परत मी जो शॉर्टवाले फोटो आहे ते 1-1 सेकंदवाले ते जो तुम्ही CapCutमध्ये व्हिडिओ सेव्ह केला होता 10 सेकंदाचा तो वाला व्हिडिओ माझ्यावरती ऍड करून घ्यायचा आणि तो वाला व्हिडिओ तुम्हाला इथे बघू शकता 20.8 सेकंदापर्यंत इथे ऍड करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता एकदम एंडला भावना तुम्हाला परत एक फोटो इथे ऍड करून टाकायचा. त्यासाठी परत आपण प्लसच्या बटनवरती क्लिक करून टाकू आणि एक लास्टला व्हिडिओच्या लास्टला एखादा फोटो इथे ऍड करून टाकूया. ओके, बघू शकतो मित्रांनो अशा प्रकारचा जो इथं फोटो लास्टला मी इथे ऍड करून टाकू जिथपर्यंत इथं म्युझिक आहे तिथपर्यंत. ओके, आणि जो फोटो आहे तो तुम्हाला पूर्ण झूम करून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो फायनली जो आपला व्हिडिओ आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे आणि तुम्ही मला माहिती आहे तुम्ही थोडं कन्फ्यूज झाले असाल तर तुम्हाला मी परत एकदा तुम्हाला सांगून देतो तुम्हाला कसं ॲड करायचं आहे. बघू शकता मित्रांनो जो आपण पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 चा जो व्हिडिओ आपण कॅपकटमध्ये सेव्ह केला होता तो वाला व्हिडिओ आपण 10 सेकंदात सेव्ह केला होता आणि तो वाला व्हिडिओ फक्त आपल्याला एकदाच यूज करायचा आहे आणि तो वाला व्हिडिओ फक्त आपल्याला 9.18 सेकंदापर्यंत यूज करायचा आहे. बघू शकता जेव्हा इथं आपली फर्स्ट बीट आहे 9.18 सेकंदावरती तिथपर्यंतच तो आपल्याला जो पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 वाला इफेक्ट इथं अप्लाय करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे की आपण इथे एक इमेज ॲड केली आहे 9.18 सेकंदावरून तर डायरेक्ट 11.14 सेकंदापर्यंत आपण इथे एक इमेज ॲड केली आहे. या इमेजवरती आपल्याला एक शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला परत बॅक घेऊन घ्यायचा आहे आणि जो मी तुम्हाला शेक इफेक्ट दिलेला आहे बघू शकता हा वाला इफेक्ट याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला परत बॅक घेऊन घ्यायचं आहे. अशा करून बॅक घेतल्यानंतर परत तुम्हाला जे बीटमार्क आहे ते बीटमार्कवरती येऊन जायचं आहे आणि भावना जो आपण इथे बघू शकता जो इथं फोटो इथे ॲड केला बघू शकता सिंगलवाला या फोटोवरती आपल्याला हा इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो याच्यावरती आपण आता जो इफेक्ट आहे इथं आपण अप्लाय केला आहे. त्यानंतर मित्रांनो इथून जे पुढे आहेत म्हणजे इथून जे पुढचे जे बीट्स आहेत त्या बीट्सवरती तुम्हाला फक्त तुमचा जो जिथं व्हिडिओ थांबते म्हणजे जिथं जे म्युझिकची बीट्स थांबते तिथं तुम्हाला एक तुमचं सिंगल अशा वगैरे इथं फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला तुमचे जे फास्टवाले फोटो आहेत 1-1 सेकंदावाले आपण जे कॅपकटमध्ये 1-1 सेकंदावाले फोटो इथे तयार केले होते अशा प्रकारे पूर्ण एक व्हिडिओ तयार केला होता 1-1 सेकंदाचे फोटो ॲड करून ते वाले व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहेत पूर्ण बीट्सवरती आणि जे शॉर्ट बीटवरती तुमचा एकदम सिंगल फोटो हा स्टॉप झालेला फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे भावना जी पूर्ण आपण एडिटिंग आहे आणि भावना जो पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 चा जो इफेक्ट आहे तो फक्त आपल्याला 9.18 सेकंदापर्यंत म्हणजे फर्स्ट बीटपर्यंतच यूज करायचा आहे. अशा प्रकारे भावना बघू शकता जो एकदम जबरदस्त आणि फुल कडक आपला व्हिडिओ तयार झाला आहे. मित्रांनो हा व्हिडिओ तो तयार करायला मला खूप वेळ लागला त्यासाठी मित्रांनो एक नक्की लाईक करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करण्यासाठी तर शेअरच्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचा जो व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तिथपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.